ओके हा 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 1 2 3 स्टार्ट. ओके झालं ओके. हा ही चल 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 चल. काय बाबा यो चुटून अंदर- काय रुका यो अंदर- नाटक धीरायचं दार यो अंदर रडलं. 1 2 3 स्टार्ट. जर तुमका यो मसालो आमच्या म्हणजे अरे परत जर ह्यो मी केलेलो मसालो. तुमका होय असतात हा 1 2 3 स्टार्ट. जे नाही जर तुमका यो मसालो होय असतात तर खालील नंबर देणार त्याच्यावर तुम्ही असा मला एवढा नाही, तूच बोल रे. अबकडे नको हा गो एनर्जी. 1 जर 2 तुमका- 3 थांब स्टार्ट. रे. जर तुमका यो मसालो होय हा परत 1 2 3 स्टार्ट. जर तुमका यो मसाला होय असात तर मानवने खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट म्हणजे व्हॉट्सअप नंबर ह्या करा 2 3 स्टार्ट. काय स्टार्ट हा काय हा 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 जर ह्यो मी केलेलो मसाला तुमचा अरे होय होय असेल. रे. हा लोणी राहतात जे हा आणि मालवणी राहतात जे असे हा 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 सोडून तू सोडून पटकन पटकन हा. आणि मालवणी राहतात जसे नाही भाषण मागा दिल्यान कोणी पाठ चल. या करू चल आणि मालवणी राहतात जे पदार्थ मी करतोय ते तुम्ही ह्या मसाल्यात करून बघा आणि जरूर कमेंट करून आमका सांगा मसाला कसं होतो ओके